नमस्कार मंडळी, नमस्कार। आपणा सर्वांचं मी प्रमोद पवार स्वागत करत आहे। अगदी महाराष्ट्रातच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेर देखील हा कार्यक्रम पाहिला जातोय। आजच्या भागामध्ये देखील आम्ही असाच एक अतुल्य शोध आपल्यासाठी घेऊन आलोय। काय मंडळी, आपण सतत सरकारच्या नावे किंवा आणखीन कोणाच्याही नावे दोष देत बसतो, पण तो दोष देण्यापूर्वी आपल्याला काही करता येईल का याचा कधी विचार करतो का? आता आपल्याकडे एवढं मोठं विजेचं संकट असतं, कित्येक वेळेला काही ठिकाणी वीज पोचलेली नाही आणि जिथे वीज पोचलेली तिथे 12-12, 13-13 तासाचं लोड शेडिंग आहे। मग अशामध्ये छोट्या छोट्या जमिनीच्या तुकड्यांमध्ये देखील शेती करणारा शेतकरी काय करत असेल, त्याच्या शेतीला पाणी कुठून मिळणार याचा विचार करून ज्यावेळेला एखादा शोध लावला जातो, तो शोध केवळ भारतातल्याच नव्हे, महाराष्ट्रातल्या नव्हे तर आफ्रिकेमधल्या देशामध्ये सुद्धा तो जाऊन पोहोचतो आणि तिथल्या शेतकऱ्यांना गरिबीतून वर आणण्याचं तो काम करतो आहे। तर मंडळी, आजही आपण अशाच एका अतुल्य शोधाची भेट घेणार आहोत। हा अतुल्य शोध लावलेला आहे नरेन भिंगे या मेकॅनिकल इंजिनियरने। काय होतं, आपल्याकडे शेतीसाठी पाणी नाही, शेतीसाठी पावसावरच अवलंबून राहावं लागतं, जमिनीच्या पोटातलं पाणी शेतीपर्यंत पोचवायचं तर मोठमोठे डिझेलवर चालणारे पंप हवेत किंवा वीज हवी, पण या सगळ्यांच्या पलीकडे ज्यावेळेला वीज नाही, डिझेल नाही, अशा खूप खेडेगावामध्ये पाणी पोचवायचं असेल तर काय करायचं, हा प्रश्न शेतकऱ्यांना पडलेला असतो। मग नरेन भिंगेसारखा एखादा शोध लावणारा माणूस भेटतो की ज्याला एक पंप दिसतो, तो पायाने चालवता येतो। तुम्हाला आठवत असेल फार पूर्वीच्या काळी राहाट चालवले जायचे, ते पायाने चालवले जायचे आणि त्याने शेतीला पाणी पुरवठा केला जायचा। तीच संकल्पना घेऊन कोणीतरी पायाने म्हणजे सायकल चालवतात ना तशी, असं एक सायकल चालवून चालवून पाणी खेचायचं आणि ते शेतीला पुरवायचं असा पंप तयार केला होता, पण तो खूप जड झाला होता वजनाने, तो इथून तिथे नेणं हे अशक्य होत होतं। मग त्याच्यामध्ये काही सुविधा उपलब्ध करता येतील का असा विचार नरेन भिंगेंनी केला आणि मग त्याच्यामधले जड जे भाग होते ते काढून त्याच्या जागी प्लॅस्टिकचे भाग त्यांनी तयार केले स्वतःच्या फॅक्टरीमध्ये आणि ते त्याच्यामध्ये घालून त्याची चाचणी केली आणि खऱ्या अर्थाने त्याचा फायदा व्हायला लागला। तो छोटी छोटी जागा असलेल्या जिथे वीज नाही, डिझेल परवडत नाही अशा शेतकऱ्यांना, आणि हा पंप केवळ भारतात नव्हे, महाराष्ट्रात नव्हे तर अगदी आफ्रिकेसारख्या देशामध्येही जाऊन पोहोचला की जिथे अत्यंत गरिबी आहे आणि त्या गरिबीतल्या लोकांना वर आणण्याचं काम हा पंप करतो आहे। त्यांनी काय केलं, हा मोठा जो पंप होता जो इथून तिथे न्यायला कठीण होता, त्यामधले लोखंडी भाग जे होते ते बदलायचे ठरवले आणि आपल्या कारखान्यामध्ये प्लॅस्टिकचे भाग तयार केले, सिलिंडर पंप तयार केले आणि त्यामध्ये टाकले आणि त्याच्यातून एक हलका पंप तयार केला। या सगळ्या प्रकारामध्ये इकोफ्लो या पंपाचं नाव ठेवण्यात आलं आणि त्याचा वापर पॅडल पंप म्हणजे आपण सायकल चालवतो ना तसाच चालवून 25 फूट खोल असलेलं पाणी त्यांनी वर आणलं आणि शेतीला पुरवायला सुरुवात केली। आपण या शोधाची माहिती त्यांच्याकडूनच ऐकूया, चला। नरेन भिंगे, शेतकऱ्यांना दारिद्र्यातून वर खेचणारा देवदूत। आपल्या देशात शेती प्रामुख्याने निसर्गावरच अवलंबून असते। आजही अनेक भागामध्ये सिंचनाची पुरेशी व्यवस्था नाही, याचा सर्वात जास्त त्रास गरीब अल्पभूधारक शेतकऱ्यांना होतो। पावसाळा संपल्यानंतर किंवा दुष्काळासारख्या परिस्थितीत शेतकऱ्यांना शेतीला पाणी देता येणं अत्यंत अवघड होऊन जातं। हे दुष्ट चक्र तोडण्याचा प्रयत्न केला आहे नाशिकच्या सातपूरमधील नरेन भिंगे यांनी। वीज आणि डिझेल या दोन्हींची आवश्यकता न भासणाऱ्या, केवळ पायानी चालविता येईल अशा एका कार्यक्षम पंपाची निर्मिती ध्येयवेड्या नरेन भिंगे यांनी केली आहे। माझं संपूर्ण शिक्षण ओरिसातच झालं, राऊरकेला स्टील प्लांटच्या तिकडे टाऊनशिप त्यांची जी आहे त्या टाऊनशिपमध्ये कॉन्व्हेंट स्कूल्स, त्यावेळी कॉन्व्हेंट स्कूल्स होत्या, त्या कॉन्व्हेंट स्कूलमध्ये प्रायव्हेट स्कूल्समध्ये माझं शिक्षण झालं। तिथे ICSE ची पहिली बॅच म्हणून मी त्या पासआउट झालो ICSE मध्ये। स्कूलमध्ये कॉन्स्टंट मी टॉपर होतो,
प्रत्येक वर्ष मी स्कॉलरशिपमध्ये होतो. तसंच त्याच्यानंतर मी इंजिनिअरिंगला तिकडेच NIT जे आहे आज नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी जी आहे राऊरकेलामध्ये ती नेक्स्ट टू IIT जी आहे त्या इन्स्टिट्यूटमध्ये माझं शिक्षण झालं. त्या ICIC मध्ये आम्ही शाळेमधनं मी फर्स्ट आलो. IIT एंट्रन्स दिली. ऑफकोर्स मला मिळालं नाही त्यात. ॲडमिशन नाही मिळाली. आणि ॲडमिशन न मिळता पण NIT मध्ये जे आजचं NIT आहे रिजनल इंजिनिअरिंग कॉलेज राऊरकेलामध्ये मला त्याच्यामध्ये मी ऑल इंडियामध्ये काहीतरी पहिला 10 आलो असेल. आणि त्यानंतर मला माझा जो पाहिजे मेकॅनिकल इंजिनिअरिंग ते मी मला मिळालं. व्यवसायाने मेकॅनिकल इंजिनियर असलेले नरेन भिंगे नाशिकमधील सातपूर भागात ड्रीप इरिगेशन म्हणजेच ठिबक सिंचनासाठी लागणारी उत्पादनं तयार करतात. नरेन भिंगे यांची उद्योजकांची ही पहिलीच पिढी. नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमधून मेकॅनिकल इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण करून त्यांनी नाशिक येथे आपल्या मामांच्या प्लॅस्टिक मोल्डिंग कंपनीमध्ये काम करायला सुरुवात केली. त्यानंतर काही वर्षांनी नरेन भिंगे यांनी ड्रीप इरिगेशनसाठी लागणारी उत्पादनं बनवण्यासाठी स्वतःची फॅक्टरी सुरू केली. ठिबक सिंचन ड्रीप इरिगेशनची सोय मोठ्या शेतकऱ्यांसाठी असते, परंतु नरेन भिंगे यांनी ती छोट्या शेतकऱ्यांसाठी कशी करता येईल यासाठी प्रयत्न केले. 88 काळामध्ये 89 वेळी आपण टूलरूममध्ये EDM मशीन्स हे नवीन एक टेक्नॉलॉजी आली होती, कोरण्याचं मशीन. आणि ते मशीन पहिलं मशीन नाशिकमध्ये बहुतेक पहिलंच मशीन असेल जे मी घेतलं विकत. आणि त्या मशीनच्या याच्यावरती मला डेव्हलपमेंट बरेचसे मी सगळे मोल्ड्स म्हणतो प्लास्टिकचे डाईज म्हणतो हे सगळे डाईज मी डेव्हलप करू शकत होतो. ही टेक्नॉलॉजी जी आहे डाईज बनवण्याची ही मी वाढवली. त्यात आम्ही आमचं स्वतःचं टूलरूम चालू केलं. त्या काळामध्ये मग माझा संबंध आला IDE डेन्वर ही जी आहे इंटरनॅशनल म्हणजे इंटरनॅशनल डेव्हलपमेंट एंटरप्राईज डेन्वरला जे आहे त्यांच्याकरता आफ्रिकामध्ये जे कामं त्यांचे सगळे प्रोग्रॅम चालू होते त्या प्रोग्रॅमसाठी त्यांना फंडिंग त्यांच्या लोकांकडनं मिळायचं. अमेरिकन फंडिंग स्विस फंडिंग हे सगळं मिळायचं. आणि ते फंडिंग घेऊन ते त्यांना प्रोग्रॅम म्हणजे ह्या गरीब शेतकऱ्यांपर्यंत असे आधुनिक ठिबक सिंचन छोट्या छोट्या प्रणालीज पोचवायच्या. मग हे असे छोटे छोटे किट्स आम्ही बनवायला चालू केले. हे छोटे छोटे किट्स बनवून आम्ही एक्सपोर्ट तिकडे करायला चालू केलं. या सगळ्या गोष्टींमध्ये एक गोष्ट अशी होती की हे सगळ्यांना हे ग्रॅव्हिटी किट्स होते म्हणजे हे त्यांना एक ड्रममध्ये पाणी ठेवायचं आणि त्या ड्रममधनं पाणी निघतं आणि त्या ड्रमपासून सगळं ड्रम या बकेट. आता या ड्रम आणि बकेटमध्ये पण पाणी आणायचा हा मोठा एक प्रश्न होताच. पाणी कुठनं आणायचं? मग कुठनं तरी त्यांना असं सांगण्यात आलं की तुम्ही एक बादलीने पाणी भरा त्यात. त्यावेळी या कारणामुळे मुळात हे किट्स आणि ह्यांचा हा प्रोग्रॅम फारसा काही सक्सेसफुल होत नव्हता. त्यांना हा मोठा प्रश्न पडायचा की हे किट्स बिट्स सगळं आपण शिकवतो आहे शेतकऱ्याला पण त्यांना मूळ पाणी कुठून आणायचं हे शिकू शकत नाही. त्यावेळी पायाने चालणारे पंप असे काही लोकांनी डेव्हलप केले. आणि हा जो पंप आहे हा शोध लावला गेला अगोदरपासून खूप जुना आहे. 2003-04 साली हे सगळं करता करता मला एक चान्स मिळाला, एक संधी मिळाली एक कंपनीचं इन्स्पेक्शन करायला यांच्यातर्फे की जे पंप बनवायची अशा पंप. जेव्हा मी पंप बघायला गेलो तेव्हा असं लक्षात आलं की जो पंप अतिशय जड लोखंडाचा बनवलेला तो मुळात जो बनवला ज्या माणसाने बनवला ज्या कंपनीच्या लोकांनी बनवला त्यांनाच धड चालवता नाही येत होता. तर तो शेतकरी बिचारा काय चालवणार? तो भयंकर जड होता. आणि तो बघितल्यानंतर मला त्या दिवशीच मी IDEच्या लोकांबरोबर जेव्हा होतो मी त्यांना म्हटलं की हा पंप मी तुम्हाला चेंज करून देतो, मी तुम्हाला एक हलका फुलका मस्त पंप बनवून देतो. एक वर्ष त्यांच्याबरोबर मग मी डिझाईन केला तो पंप, पहिलं पेपरवरती तयार केला आणि पूर्ण प्लास्टिकचं सिलेंडर पिस्टन आणि मॅनिफोल्ड सगळं प्लास्टिकमध्ये सगळे माझ्या टूलरूममध्ये हे सगळं डेव्हलपमेंट चालू केली. अशा प्रकारचे पंप बरेच वर्षापासून बनवतात ते लोक. पण ते कसे होते? हे पूर्ण पंप मेटलमध्ये होता, लोखंडात होता. हे सगळं शीट मेटलमध्ये बेंड करून तयार केलेलं होतं, खाली सगळं वेल्डिंग करून तयार केलेलं होतं, पिस्टन असेच तयार केलेले होते, गॅस्केट्स मोठे मोठे होते. आणि जेव्हा तो पंप चांगला जड होता आणि तो चालवायचं म्हटलं तर त्याला बरीच ताकद लागायची. आपण काय केलं या पंपामध्ये? आपण सगळं
मेन त्याचं जे पार्ट आहे सिलेंडर्स पिस्टन त्याचा खालचा मॅनिफोल्ड हे सगळं सगळ्या गोष्टी प्लास्टिक इंजिनिअरिंग प्लास्टिकमध्ये आपण कन्वर्ट केल्या आणि ते इतकं छान झालं की आता हे तुटत तर नाही हे प्लास्टिक कुठलंही पार्ट तुटत नाही काही होत नाही त्याला पण त्याच्यामुळे काय झालं की त्याची पंपाची एफिशियन्सी खूप वाढून गेली एक लहान आपण आता मी तुम्हाला दाखवतो हे हाताने हे आता असं हाताने मी करू शकतो जेव्हा की त्या पंपामध्ये हे शक्य नव्हतं हा पंप 12 किलोचा फक्त झाला तो पंप 28 किलोचा होता हे असं उचलता शेतकऱ्याला उचलून कुठेही नेता येतं हे सगळ्या गोष्टी या पंपामध्ये शक्य झाल्या आणि महत्त्वाची गोष्ट काय की हे प्रोडक्शन बेसिसवरती आपण सारखा सारखे क्वालिटीचा पंप चांगल्या क्वालिटीचा पंप आपण कितीही क्वांटिटी पाहिजे कितीही जास्त कोणाला 1000 पंप पाहिजे कोणाला 500 पाहिजे सारखे आपण देऊ शकतो त्याचे स्पेअर्स आपण अवेलेबल करू शकतो कधी कोणाला काही वाटलं ते करू शकतो हे सगळं आता शक्य झालेलं आहे या पंपाला सक्शन साईड आहे आणि डिलिव्हरी साईड आहे सक्शन निपल जे आहे हे 1.5 इंची आहे आणि त्याला हा सक्शन पाईप स्टँडर्ड म्हणून 1.7 मीटरचा सक्शन पाईप आपण देतो आणि त्याच्याबरोबर 1 फुटबॉल देतो हा फुटबॉल स्पेशल फुटबॉल आहे याच्यामध्ये कसंही पाणी कसंही टाकलं हा फुटबॉल तर हा गाळ खेचू शकत नाही कारण की त्याच्यामध्ये तसं बनवलेलं आहे स्पेशल त्याच्यानंतर डिलिव्हरी साईडला 2 इंचीचा असा आपण पातळ पाईप दिलेला आहे म्हणजे 25 मीटरचा एक रोल आहे हा 25 मीटरपर्यंत म्हणजे शेतकरी 25 मीटरपर्यंत पाणी कुठेही घेऊन जाऊ शकतो महत्त्वाची गोष्ट अशी होती हा पंप बनवला गेला होता हा एकदम गरीब शेतकऱ्यासाठी त्याला माहिती होतं त्याला याची गरज आहे पण त्याला तेवढे पैसेच नाही मग त्याला पैसे हा पंप विकत घेऊन देणारं कोणीतरी पाहिजे आयदर गव्हर्नमेंटने सपोर्ट करायला पाहिजे नाहीतर कुठल्या तरी NGO ने सपोर्ट करायला पाहिजे नाहीतर आपण फुकट द्यायला पाहिजे अशीच गोष्ट होऊ शकत होती आणि या कारणामुळे ह्या पंपाचा जितकं वाटत होतं तितकं काही सेल या म्हणा तेवढं शेतकऱ्यापर्यंत पोचणं तेवढं जमत नव्हतं बऱ्याचशा NGOs आले पुढे आजही बरेच NGOs काम करतात जे NGOs काम करतात त्यांनी हे पंप घेतले आणि त्यांनी शेतकऱ्यांना वाटले याचा फायदा नाशिकमधल्या एका शेतकऱ्याला वैतागवाडी नावाच्या गावातल्या आता गावाचं नाव वैतागवाडी म्हणजे किती वैतागलेले असतील हो ते लोक कारण शेतीसाठी पाणी नाही वीज नाही डिझेलसाठी पैसा नाही मग काय करणार त्यांनी तो पंप वापरला आणि स्वतःची प्रगती करायला सुरुवात केली आणि काही वर्षातच ती प्रगती दृष्टीपथात आली मग त्या शेतकऱ्याने आनंदित होऊन तत्कालीन राष्ट्रपतींना APJ अब्दुल कलाम यांना एक पत्र लिहिलं की आमच्या गावामध्ये असा शोध लावलेल्या पंपाचा वापर करून प्रगती झालेली आहे आणि आपल्या राष्ट्रपतींना ते पत्र मिळताच ते खूप आनंदित झाले आणि शोध कुठे लागलेला असेल तर तिथे ते धावून जाणार आणि नवसृजनाला पाठ थोपटण्यासाठी तर ते पुढेच असणार हे नक्की आणि अचानक त्यांचा कार्यक्रम ठरला त्यांनी त्या गावाला भेट दिली तो पंप पाहिला खूप कौतुक केलं आणि त्या गावाचं नाव आशाकिरण केलं वैतागवाडी आज विसरून गेले ही प्रगती कशी होऊ शकते तर केवळ नरेंद्र भिंगे यांनी लावलेल्या शोधामुळे कित्येक लोकांना आम्ही असे पंप दिले सायकलीवरती चालणारे लोक सायकल पण नव्हती काहीच नव्हतं आणि हे 2-4-5 लोक येऊन त्यांनी मला सांगितलं की आम्हाला ना सांगायचं आहे आम्हाला असे आम्हाला त्या पंपापासून आम्ही एका वेगळ्या लेवलला निघून गेलो आम्ही बाहेर पडलो बाबा आम्ही गरिबीतनं गरिबी रेषाच्या बाहेर पडलो आणि हे त्यांनी कौतुकाने सांगितलं हे एक गरीब शेतकऱ्याचं घर आहे एक छोटासा त्याचा प्लॉट आहे इथे तो पाणी दुसरीकडनं बाहेरनं आणतो इथे ठेवतो आणि या त्याचा ते मुलगा तो पूर्ण त्याची फॅमिली एवढं हे जागा भिजवतात आहे या इथे त्यांनी भाजीपाला लावलेला आहे त्या भाजीपाल्यापासून त्यांना ताबडतोब काही उत्पन्न मिळू शकतं तसंच तिथनंच ते त्यांनी पाईप घेतलेलं आहे ते इथे फळबाग लावलेली आहे अनेक अडचणीवर मात करून गरीब शेतकऱ्यांच्या आयुष्यात बदल घडवून आणणाऱ्या त्यांच्यासाठी नवनवीन इनोव्हेटिव्ह आयडिया करून सतत झगडणाऱ्या नरेन भिंगे यांना अनेक आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळाले राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर त्यांचं खूप कौतुक झालं थोरा मोठ्यांचे आशीर्वाद मिळाले
प्लॅस्टो इंडिया फाउंडेशनचा मिळालेला पुरस्कार, तसेच मॅरिको इनोव्हेशन फाउंडेशनतर्फे मिळालेला सन्मान हे भिंगे यांच्या आयुष्यातील विशेष उल्लेखनीय पुरस्कार. हा आमचा भिंगे ब्रदर्सचा सर्वात आधुनिक आणि नवीन प्लांट आहे. इथे आपण ही पतली ड्रिपलाईन बनवतोय. हा इम्पोर्ट केलेला प्लांट आहे आणि याच्यावरती आपण आपल्या इंडियन याच्याप्रमाणे आपल्या भारतामध्ये जे तापमान आहे त्या हिशोबाने हा आपण या प्लांटवरती ही आधुनिक तंत्रज्ञानी बनवतो आहे. आपण इनलाईन बनवतो आहे. ही इनलाईन दीर्घकाळ 5 वर्षपर्यंत चालू शकते अशी आपण बनवलेली आहे. आणि हीच इनलाईन आपल्याला आपल्या पंपाच्या बरोबर किट्सच्या याच्यामध्ये छोटे छोटे किट्सच्या फॉर्ममध्ये आपल्याला शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आहे. शेताला पाणी देणं फ्लडनी देत होतो त्याच्याऐवजी ठिबकनी देणं हे इनोव्हेशन. आता तर ठिबकच एका रीतीने ठिबक करणं, अगोदर जाड पाईप होत्या, आता पाईपवरनं लोक आता इनलाईनवरती आले. शेवटी शेताला त्यांना पाणी द्यायची गरज आहे. पण स्वस्तात काय होऊ शकतं, त्याच्यात फायदा काय शेतकऱ्याचा होऊ शकतो, कंपनीचा काय फायदा होऊ शकतो, सगळ्यांचा काय फायदा होऊ शकतो हे जास्त जाणून घेणं आणि त्याप्रमाणे त्याचा फायदा सगळ्यांना झाला हेच इनोव्हेशन आहे. या एकोफ्लो पंपाचं निर्मिती, डिझाईन, सर्व गोष्टी याच ऑफिसमधनं, याच फॅक्टरीमधनं मी केल्या. काय वेगळं आहे हे एकोफ्लो पंपामध्ये आणि एक रेग्युलर पंपामध्ये काय फरक आहे? लोक म्हणेल की हँडपंप काय मग. एकोफ्लो पंपनी एक व्यक्ती 5,000 लिटर एका तासाच्या बरोबरी या हिशोबाने पाणी 25 फूट खोल विहिरीतनं काढू शकतो. नुसतं काढू शकत नाही तो, ते पाणी एक 45 फूट उंचीपर्यंत नेऊ शकतो. एवढं प्रेशर आहे म्हणजे की तो एक स्प्रिंकलर सेट काढत चालू शकतो, एक ठिबक सिंचन सेट डायरेक्ट चालू शकतो. हे महत्त्वाचं आहे. हा एकमेव पंप आहे ज्याला प्रायमिंग आपण जे म्हणतो की सक्शन पाईपमध्ये प्रायमिंग करण्याची आवश्यकता नाही आणि हा डायरेक्ट माणूस चालवून त्या पंपाने जोराने चालवला तर डायरेक्ट त्याचं एवढं त्याला सक्शन मिळतं की ते प्रायमिंग न करता पाणी तो एका विहिरीतनं काढू शकतो. हा अर्धा पंप प्लास्टिकमध्ये बनवलेला आहे, इंजिनिअरिंग प्लास्टिकमध्ये बनवलेला आहे, हे त्याचं वैशिष्ट्य आहे. त्याच्यामुळे काय झालेलं आहे, हा पंप या पंपाची वजन जे अगोदरचे पंप जे 28 किलो वजन होते ते या पंपाचं डायरेक्ट 12 किलोवरती आलेलं आहे. त्यामुळे तो शेतकरी त्याच्या खांद्यावरती घेऊन कुठेही घेऊन जाऊ शकतो आणि तो चालवू शकतो. दुर्गम भागातील अल्पभूधारक आणि गरीब शेतकऱ्यांसाठी तयार केलेला हा पंप विकासाचा दूत बनून आज काम करतो आहे. जिथे सिंचनाची अजिबात व्यवस्था नाही, वीज नाही, डिझेल पंपाने पाणी खेचण्यासाठी लागणारे पैसे त्या शेतकऱ्यांकडे नाहीत, अशा शेतकऱ्यांसाठी हा पंप अतिशय उपयुक्त आहे. पुन्हा भेटूया अतुल्य शोधच्या पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.